वागत्या वाणीने वाघाच्या चालीने हिंदुत्व पाण्याने महाराष्ट्र गाजवला रणरणच्या वाटेने निधड्या तू छातीने रात्रंदिन कष्टाने महाराष्ट्र गाजवला घेतलास तू बसा धर्मवीरांचा गोरगरीब जनतेच्या कल्याणाचा राखला वारसा बाळासाहेबांचा मराठी मातीचा हिंदुत्वाचा वर्षाचे 12 महिने आणि 365 दिवस हा तुमचा भाऊ तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. एकनाथ तू लोकनाथ तू वादळात हक्काची एक साथ तू एकनाथ तू लोकनाथ तू संकटात मदतीचा एक हात तू एकनाथ तू लोकनाथ तू